सहा महिन्यापूर्वी पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवेळी निवडणूक आयोगाचं सोशल मीडिया अकाउंट भाजप आयटी सेलचा पदाधिकारी चालवत असल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आला आहे. पत्रकार साकेत गोखले यांनी ट्विट करत हे धक्कादायक आरोप केले. जेव्हा साकेत गोखले यांनी निवडणूक आयोगाकडून सोशल मीडियावर करण्यात आलेली जाहिरात तपासून पाहिली तेव्हा तेथे दिलेला पत्ता हा भाजप आयटी सेलच्या पदाधिकारीच्या कंपनीचा पत्ता असल्याचं लक्षात आलं. तर या पदाधिकाऱ्याच्या कंपनीची वेबसाईट चेक केल्यानंतर निवडणूक आयोगाला त्याच्या क्लायंट लिस्टमध्ये दाखवण्यात आलं आहे. साकेत गोखले यांनी ट्विटमध्ये सांगितलेल्यानुसार 202 प्रेसमन हाऊस हा पत्ता सोशल सेंट्रल नावाच्या डिजिटल एजन्सीकडून वापरण्यात आला होता. ही एजन्सी भारतीय जनता युवा मोर्चाचे आयटी आणि सोशल मीडियाचे राष्ट्रीय संयोजक देवांग दवे यांच्या मालकीची आहे. साकेत गोखले यांनी भाजपा आयटी सेलच्या सदस्याला महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याचं सोशल मीडिया हाताळण्याची जबाबदारी का देण्यात आली अशी विचारणा ट्विटद्वारे करण्यात आली आहे. साकेत गोखले यांच्या ट्विटनंतर निवडणूक आयोगानं या प्रकाराची दखल घेतली आहे. आयोगाच्या प्रवक्त्या शेफाली शरण यांनी महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयास याबाबत खुलासा करण्यास सांगितलेलं आहे. या प्रकरणाची सविस्तर आणि सखोल अहवाल मुख्य निवडणूक आयोगास तरी पाठवावा असे शरण यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांच्या अपडेटसाठी जीवन मराठीला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला आणि याबद्दलच्या सर्व प्रतिक्रिया आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.